आता अभिमानाने बोला माझे सोलापूर न्यूज चॅनेल. नूतन वर्षानिमित्त वटवृक्ष मंदिरात भाविकांच्या भक्तीला उधाण आल्याचे दिसून आले. श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात कोल्हापूर मुंबई येथील पारंपरिक भजनी मंडळांच्या सदाबहार भावभक्तीच्या भजन गीतांनी वटवृक्ष मंदिर व परिसरात नूतन वर्षाच्या उत्साहाने स्वागत करण्यात आले. या निमित्ताने नूतन वर्षानिमित्त वटवृक्ष मंदिरात भाविकांच्या भक्तीला अक्षरशः उधाण आले होते. 31 डिसेंबर रोजी सरत्या वर्षास निरोप व नूतन वर्षाच्या स्वागताकरिता कोल्हापूर पुणे मुंबई नागपूर नाशिक सातारा सांगली सोलापूर धुळे अहमदनगर परभणी नांदेड इत्यादी राज्यातील विविध जिल्ह्यांसह देश विदेशातून असंख्य भाविकांची मांदियाळी वटवृक्ष मंदिरात विसावली होती. येथील वटवृक्ष मंदिरात 31 डिसेंबरचे विशेष आकर्षण असलेल्या कोल्हापूर येथील भजनी मंडळांच्या भजन गीतांनी 31 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजता नूतन वर्षाच्या स्वागतीय कार्यक्रमांना वटवृक्ष देवस्थान परिसरात सुरुवात झाली. उत्तरार्धात सायंकाळी 6 वाजेपर्यंत हा कार्यक्रम रंगला. प्रारंभी कोल्हापूर येथील श्री साई समर्थ भजन मंडळ यांच्या सुनील देशमाने प्रस्तुत नूतन वर्ष हे स्वामींच्या चरणी या भजन गीतांच्या कार्यक्रमात गणेश वंदन गीत सादर करून उपस्थित भाविकांची उत्सुकता वाढवली. पहाटे 5 वाजता श्रींच्या काकड आरतीनंतर दिवसभर अनेक स्वामी भक्तांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन नूतन वर्ष सुखसमृद्धीचे आनंदाचे व भरभराटीचे जावो याकरिता स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना केली. हे सर्व कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता सर्व स्वामी भक्तांचे दर्शन सुलभतेने होण्याकरिता मंदिर विश्वस्त समितीचे चेअरमन महेश शिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली समितीचे पदाधिकारी कर्मचारी सेवेकरी व भजनी मंडळ यांच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. माझं सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.